नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आपला मित्र प्राध्यापक ऋषिकेश जाधव शिवस्वराज्य ऑनलाईन क्लासेसमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे। आपण या चॅनेलला 10वी पासून पोस्ट ग्रॅज्युएटपर्यंतच्या सर्व विषयांचे व्हिडिओ अपलोड करत असतो। आपण जर या चॅनेलला नवीन असाल तर आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका। 12वी कॉमर्स, ऑर्गनायझेशन ऑफ कॉमर्स अँड मॅनेजमेंट, पहिलं प्रकरण, त्यातील आपण चौथी कन्सेप्ट पाहतोय। शास्त्रीय व्यवस्थापनाचे जनक FW.Taylor किंवा त्यांना FW.Taylor असंही म्हटलं जातं। टेलर यांचा जन्म 1856 आणि मृत्यू 1915 साली झाला। त्या एक अमेरिकन मॅनेजमेंट गुरु म्हणून त्यांना ओळखलं जातं, ज्याने मिडवेल स्टील वर्क्स येथे फिलाडेल्फिया मध्ये एक ॲज अ इंजिनियर म्हणून काम केलेलं आपल्याला दिसून येतं। हळूहळू स्वतःच परिश्रम आणि नाविन्याचा शास्त्रीय दृष्टिकोनातून केलेला अभ्यास यामुळे त्यांना एक मुख्य अभियंता म्हणून त्यांना पोस्ट मिळालेले आपल्याला दिसून येतात। त्याने वैज्ञानिक आकडेवारीच्या आधारावर जे काही निरीक्षण आणि प्रयोग सादर केले, त्या प्रयोगातून त्यांनी शास्त्रीय व्यवस्थापन कशा पद्धतीचं असावं, म्हणजे यांचा मुख्य एक उद्देश एकच होता की चुका आणि शिका यापेक्षा कोणतीही समस्या का निर्माण झाली, कशामुळे निर्माण झाली, त्याचा कार्यकारण संबंध शोधून वैज्ञानिक दृष्टिकोनातून त्याचं सोल्युशन करणं म्हणजे शास्त्रीय व्यवस्थापन, असा त्यांचे एक धारणा होते। त्यामुळे टेलर यांनी वैज्ञानिक प्रयोग किंवा निरीक्षणाचा ऑब्झर्वेशनचा आधार घेऊन हे निर्णय किंवा हे मॅनेजमेंटची जी काही उत्क्रांती केलेली ते आपल्याला दिसून येत असते। त्यानंतर त्यांनी जो सिद्धांत मांडलेला आहे तो सिद्धांत आपल्याला यामध्ये चर्चा करायची आहे की वैज्ञानिक व्यवस्थापनामध्ये व्यवस्थापनाला व्यक्तीने नक्की काय करावे हे माहीत असणे आणि त्या व्यक्तीकडून सर्वोत्कृष्ट व कमीत कमी खर्चामध्ये काम पूर्ण कसे करतील हे पाहणे याचा समावेश होतो। म्हणजे थोडक्यात व्यवस्थापनानं या गोष्टीचा विचार केला पाहिजे की कोणतीही मनुष्य शक्ती किंवा कोणतीही व्यक्ती किंवा कोणतीही यंत्रसामग्री ज्या व्यवसायामध्ये काम करत असेल त्या व्यक्तीकडून त्या वस्तूकडून जास्तीत जास्त कार्यक्षमतेनं काम करून घेणं, कार्यक्षमतेपेक्षा जास्त काम करून घेणं, तेही कमीत कमी खर्चामध्ये कमीत कमी वेळेमध्ये साध्य करणाऱ्या प्रयत्नांना शास्त्रीय व्यवस्थापन म्हटलं गेलं आहे। आता इथं वैज्ञानिक व्यवस्थापनाची जी काही तत्व आहेत ते आपल्याला इथं पाहायचे आहेत की विज्ञान आहे, मूलभूत नियम नाही। याचा थोडक्यात अर्थ की संस्थात्मक कार्यक्षमता वाढवण्यासाठी रूल ऑफ थंब म्हणजे काय, थोडक्यात की कोणतंही काम विना किचकट विना सायास सहज पार पडेल त्याला म्हटलं जातं रूल ऑफ थंब। याच्या विरोधात आहे हे, म्हणजे कोणतंही काम अधिक चांगल्या पद्धतीनं किचकट पद्धतीचा किंवा गुंतागुंती पद्धतीचा अवलंब न करता कामाच्या वैज्ञानिक विश्लेषणाद्वारे विकसित केलेल्या पद्धतींचा वापर केला पाहिजे। म्हणजे कोणतंही साधं सोपं सरळ मार्ग आहे म्हणून ती कामं न करता किंवा त्या पद्धतीने व्यवसाय न चालवता व्यवसायातील निर्माण होणाऱ्या प्रत्येक समस्येवर योग्य उपाय शोधणं आणि तो उपाय शोधत असताना त्याच्याकडे वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहणं गरजेचं आहे। त्याचबरोबर व्यवस्थापकांना वैयक्तिक आकलनावर आधारित निर्णय घेत असतात। म्हणजे यापूर्वी शेवालची 14 तत्व बघितली किंवा त्यापूर्वीचं मॅनेजमेंट बघितलं तर व्यवस्थापकाच्या बुद्धी कौशल्यावर आणि व्यवस्थापकाच्या अनुभवावर तो निर्णय घेत असे। पण FW.Taylor यांच्या मते काय आहे की कोणतीही निर्णय घेत असताना किंवा व्यवस्थापनामध्ये कोणत्याही कृती करत असताना तुम्हाला शास्त्रीय किंवा वैज्ञानिक दृष्टिकोनाचा अवलंब केला पाहिजे अशी त्याची धारणा होती। त्याचबरोबर प्रत्येक लहान कामासाठीही वैज्ञानिक पद्धतीचा वापर करायचा आग्रह तो करत असतो। म्हणजे कोणतंही काम हे सिस्टमॅटिक, पद्धतशीर आणि वैज्ञानिक म्हणजे सायंटिफिक असणं गरजेचं आहे असं त्याचं मत आहे। व्यवस्थापनाचे हे तत्व प्रत्येक कामाचे वैज्ञानिक विश्लेषण करून ते काम करण्याची सर्वोत्कृष्ट पद्धत शोधून काढतो। म्हणजे काम तेच पण वेगवेगळ्या पद्धतीने कमीत कमी वेळेमध्ये कमीत कमी खर्चामध्ये उत्कृष्ट कशा पद्धतीचं करता येईल या दृष्टिकोनातून त्याचा सतत शोध घेणं
म्हणजे शास्त्रीय व्यवस्थापन करणे हे या तत्वामध्ये आपल्याला सांगितलेलं दिसून येतं. त्यामुळे वेळ, मानवी ऊर्जा वाचवण्यास मदत होईल, तसेच अपेक्षित प्रमाणात उत्पादन साध्य होईल. टेलर यांच्या म्हणण्यानुसार बॉक्समध्ये लोखंडी शीट चढवण्यासारख्या उत्पादनाशी संबंधित साध्या कामाचेही वैज्ञानिक पद्धतीने नियोजन करता येऊ शकते. म्हणजे साधं सिंपल काम असू द्या, म्हणजे बॉक्स मध्ये माल भरण्याची जी सिस्टीम आहे त्यामध्ये सुद्धा तुम्ही वैज्ञानिक दृष्टिकोनाचा जर अवलंब सतत करत असाल किंवा साधं ते जरी काम असलं तरी ते सिस्टमॅटिक आणि कमीत कमी वेळेमध्ये कसं साध्य करता येईल हे आपल्याला पाहिजे. या बाबतीत आपण एक उदाहरण घेऊ शकतो टाटा मोटर्सचं. टाटा मोटर्स मध्ये 2 मिनिटांमध्ये एक ट्रक तयार होऊन बाहेर पडतो. याच्यासाठी त्यांनी केलेली जी सिस्टीम आहे, चेन सिस्टीम आहे, त्या पद्धतीचा अवलंब करणं गरजेचं आहे. कारण इथं प्रत्येक एका कर्मचाऱ्याला एकच काम दिलेलं आहे, ते त्यानं 2 मिनिटांमध्ये पूर्ण करायचं. असे हजारो कर्मचारी, हजारो सिस्टीम्स अवेलेबल करून ठेवलेले आहेत. त्यामुळे टाटा मोटर्स मध्ये 2 मिनिटाला एक ट्रक प्रोडक्शन होऊन बाहेर पडतो. म्हणजे या पद्धतीचाही आपल्याला विचार करायचा आहे की इथेही त्यांनी सायंटिफिकली आणि वैज्ञानिक दृष्टिकोनाचाच अवलंब किंवा वापर केलेला आपल्याला दिसून येतो, की जेणेकरून आपल्याला कोणतंही काम कमीत कमी वेळेमध्ये कर्मचाऱ्यांची जास्तीत जास्त कार्यक्षमता वापरून कमीत कमी खर्चात कसं पूर्ण करता येईल. समरसता आहे, विवाद नाही. म्हणजे थोडक्यात इथं त्यांचं दुसरं जे तत्व आहे ते तत्व कसं आहे पहा, या तत्वानुसार कर्मचारी आणि व्यवस्थापन यांच्यामध्ये सामंजस्य असलं पाहिजे, एकमेकांना समजून घेण्याची वृत्ती असली पाहिजे, असं या टेलरचं मत आहे. या दोन्ही मधील समन्वय त्यांच्यातील संघर्ष कमी करण्यासाठी मदत होते. म्हणजे व्यवस्थापन आणि कर्मचारी हे एकाच नाण्याच्या 2 विभिन्न बाजू असल्याचं दिसून येतं. कर्मचाऱ्यांचं काम असतं व्यवसाय संस्थेची ध्येय आणि उद्दिष्ट ठरवणं, आणि कर्मचाऱ्यांचं काम असतं व्यवस्थापनानं ठरवलेली ध्येय उद्दिष्ट प्रत्यक्षात साध्य करणं. व्यवस्थापन कर्मचाऱ्यांच्याकडून जादा काम करून घेण्यासाठी अपेक्षित असतं आणि कर्मचारी काम चुकार करण्याकडे त्यांचा कल असतो. त्यामुळे एकाच नाण्याच्या ज्या काही 2 बाजू आहेत त्या एकच नाणं आहे. एकमेकांना समजून घेण्याची वृत्ती जर त्या प्रत्येकाकडे असेल तर ती संस्था अधिक कार्यक्षमतेने काम करत असल्याचं आपल्याला दिसून येऊ शकतं. म्हणजे कर्मचारी व्यवस्थापन यांच्यातील सामंजस्यामुळे कामाच्या ठिकाणी पोषक वातावरण, मैत्रीपूर्ण, खेळ आणि आनंदी वातावरण असल्यामुळे तिथं काम करण्यामध्ये आणि ध्येय प्राप्ती करण्यामध्ये कोणत्याही अडचणी येत नसल्याचं दिसून येतं. त्यामुळं जर अपेक्षित यश मिळवायचं असेल तर व्यवस्थापन आणि कर्मचारी यांच्यामध्ये सामंजस्याची भूमिका असली पाहिजे. एकमेकांच्या बाबतीत ऍडजस्टमेंट करून घेण्याची वृत्ती असेल तरी या दृष्टिकोनातून व्यवसाय संस्थेचा फायदा झालेला दिसून येतो. संघटनेची कर्मचाऱ्यांच्या फायद्याच्या व विकासाचा सुद्धा विचार केला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःची डेव्हलपमेंट कधी पाहिली नाही. स्वराज्य आणि मावळ्यांच्या हितचिंतन, त्यामुळे त्यांचं स्वराज्य बहरून आलेलं आपल्याला दिसून येतं, आनंदित असलेलं आपल्याला दिसून येतं. म्हणजे इथं आपल्याला याही दृष्टिकोनाचा विचार करणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढचं आहे की मानसिक क्रांती. टेलर यांनी मानसिक क्रांतीची संकल्पना मांडलेली आहे की हे तत्व कर्मचारी व व्यवस्थापन या दोघांचाही एकमेकाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदल घडवून आणण्यावर भर देते. कर्मचारी व व्यवस्थापक या दोघांनीही संघटनेतील त्यांच्या समान अस्तित्वाची जाणीव झाली पाहिजे. सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे हाच की उद्दिष्ट ठरवणारी व्यक्ती, ध्येय धोरण ठरवणारी व्यक्ती ह्या वेगळ्या असतात, म्हणजे ते व्यवस्थापक असतात, आणि संचालकांनी किंवा व्यवस्थापकांनी ठरवलेली उद्दिष्ट पूर्ण करणाऱ्या व्यक्ती हे या कर्मचारी असतात. त्यामुळे दोघांचाही एकमेकाकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा ऍज इक्वल शत्रूसारखा असतो, असं सर्वसामान्य मत आहे. कारण सर्व संचालकांनी किंवा व्यवस्थापकांनी ठरवलेली ध्येय धोरणं म्हणजे कर्मचाऱ्यांना एक्स्ट्रा लागणारं काम किंवा कर्मचाऱ्यांना करावं लागणारं काम. व्यवस्थापनाचा उद्देश हाच असतो की कर्मचाऱ्यांनी जास्तीत जास्त काम केलं पाहिजे, आणि कर्मचाऱ्यांची एक अपेक्षा असते की व्यवस्थापनानं आम्हाला सारखी कामं न सांगता कमी कामं सांगावी. म्हणजे या दोघांच्या मध्ये एकमेकाकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे त्याला त्यांनी मानसिक क्रांती असं नाव दिलेलं आहे. हा दृष्टिकोन जर बदलला तर सर्व काही गोष्टी साध्य होऊ शकतात. त्यामुळं प्रत्येक व्यक्तीनं उद्दिष्ट साध्य करत असताना किंवा उद्दिष्ट
पाहत असताना संघटनेचे ध्येय प्राप्त करण्यासाठी दोघांनीही एकमेकास सहाय्य करून परिपूर्ण सहकार्याने काम केलं तर कोणतीही परिस्थिती असू द्या, कोणतीही सिच्युएशन असू द्या, यामुळे उत्पादन क्षमता आणि नफ्यामध्ये कायम आपल्याला वाढ झालेली दिसून येते. त्यामुळे त्यांनी एकच तत्व इथे आपल्याला सांगितलेलं आहे की कर्मचारी आणि व्यवस्थापन यांच्यामध्ये आपल्याला समन्वय आणि एकमेकाकडे एक चांगल्या नजरेनं किंवा चांगल्या दृष्टिकोनातून पाहणं गरजेचं आहे की आपण सर्व एकच आहोत आणि या व्यवसाय संस्थेसाठी जर एकत्रित काम केलं तर व्यवसाय संस्थेची ध्येय धोरण आणि उद्दिष्ट सहज साध्य होऊ शकतात. त्यानंतर पुढचं आहे सहकार्य आहे, व्यक्तिगत स्वार्थ नाही. म्हणजे इथं कर्मचारी असू द्यात किंवा व्यवस्थापन असू द्यात, या एकमेकांना मदत करतात. व्यक्तिगत याचा कुणाचाही स्वार्थ नसतो, ना व्यवस्थापनाचा व्यक्तिगत स्वार्थ असतो ना कर्मचाऱ्याचा व्यक्तिगत स्वार्थ असतो. इथं जे काम करणार आहोत ते आपण संस्थेसाठी काम करणार आहोत, त्या व्यवसाय संघटनेसाठी काम करणार आहोत, याचाही विचार करणं गरजेचं आहे. म्हणजे व्यवस्थापनाने ठरवलेली उद्दिष्ट जर कर्मचाऱ्यांनी वेळेत आणि अपेक्षित प्रमाणे पार पाडली तर दोघांचेही उद्दिष्ट इथं साध्य होऊ शकतं आणि हे उद्दिष्ट साध्य झालं की त्याचा इनडायरेक्टली किंवा डायरेक्टली परिणाम हा व्यवसाय संस्थेच्या नफ्यावर आणि कार्यपद्धतीवर होत असतो. त्यामुळे सहकार्य, विश्वास व संघभावना इत्यादीमुळे अंतर्गत स्पर्धेचे रूपांतर हे सदृढ संघटनात्मक वातावरणात होत असल्याचं दिसून येतं. म्हणजे घरामध्ये ज्यावेळेस वाद होतो त्यावेळेस बाहेरचा व्यक्ती येऊन त्याचा फायदा घेत असतो. म्हणजे आपण म्हणतो ना, दोघांचे भांडण तिसऱ्याचा लाभ. त्यापेक्षा दोघांच्या मध्ये जर मैत्रीपूर्ण सौहार्दाचं वातावरण असेल तर त्याचा डायरेक्टली इनडायरेक्टली परिणाम हा व्यवसाय संस्थेवर होत असल्याचं आपल्याला दिसून येत असतं. त्यामुळे इथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालखंडातला विचार केला तर मावळे आणि जे काही मंत्री होते यांच्यामध्ये सामंजस्य, एकोप्याची भावना असल्यामुळे साम्राज्याची आणि समाजाची त्या काळामध्ये प्रगती झालेली आपल्याला दिसून येते. त्यामुळे परस्परा सहकार्य करून, एकमेकास सहाय्य करून त्यांनी पुढं किंवा सुपंत निवडलेला आपल्याला दिसून येतं. निर्णय प्रक्रियेमध्ये व्यवस्थापनाने कर्मचाऱ्यांनी दिलेल्या सूचनांचा नेहमी विचार केला पाहिजे. म्हणजे ज्यावेळेस एखाद्या गोष्टीवर किंवा एखाद्या समस्येवर निर्णय घेण्याची वेळ येते त्यावेळेस व्यवस्थापनाने कर्मचाऱ्यांना सुद्धा त्या निर्णय प्रक्रियेमध्ये सहभागी करून घेणं गरजेचं आहे. कारण त्याचा फायदा हा व्यवसाय संस्थेला कायम होत असतो. कारण कर्मचारी प्रत्यक्ष त्या फील्डवर काम करत असतो, त्याला त्या ठिकाणी असणाऱ्या कमी जास्त त्रुटी, नाविन्य, त्या कामामध्ये करायचे बदल हे त्यांना जास्त माहीत असतात. त्यामुळं व्यवस्थापनाचे निर्णय ज्यावेळेस घ्यायचे असतात त्यावेळेस त्या ठिकाणी काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना सुद्धा त्या सूचना किंवा कर्मचाऱ्यांनी दिलेल्या सूचनांचा आपणाला आदर करणं गरजेचं आहे आणि ती सूचना योग्य असेल तर त्याचं पालनही करून त्याची पूर्तताही करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर पुढचं त्यांनी सांगितलं की व्यवस्थापनाने कर्मचाऱ्यांना सर्व बाबतीत संस्थेचा अविभाज्य भाग मानला पाहिजे. म्हणजे इथं छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचं राज्य आहे आणि मी एक सेवक आहे अशी त्यांची धारणा असल्यामुळं मावळा आणि रयत हे दोन्ही स्वराज्याचे अविभाज्य घटक होते असे त्यांची धारणा असल्यामुळे स्वराज्य आपल्याला डेव्हलपमेंट झालेलं दिसून येतं. आणि औरंगजेबाचं एवढं मोठं प्रचंड सैन्य असून सुद्धा त्याची धारणा ही म्हणजे माझं राज्य आहे होतं. सैन्य फक्त पोटासाठी काम करत होतं, त्यामुळं त्याची डेव्हलपमेंट जास्त झालेली आपल्याला दिसून येत नाही. ते कालांतरानं नष्ट झालेलं दिसून येतं, तो विचारही कालांतरानं नष्ट झालेला दिसून येतो. पण आजही आपल्याला स्वराज्याचा विचार चौफेर उधळताना दिसून येत असतो. त्याची कारण हीच आहेत की सहकार्य करणं आणि एकमेकांच्या हिताचा आणि प्रत्येकाच्या विचारांचा इथं आदर करणं गरजेचं आहे. त्यानंतर व्यवस्थापनाने कर्मचाऱ्यांचा विचार करायचाच आहे, पण कर्मचाऱ्यांनी सुद्धा व्यवसाय संस्थेचा विचार करणं गरजेचं आहे. म्हणजे इथं अकारण मागण्या, संप करणं, हडताळ करणं, घेराव करणं, काम बंद पाडणं, नुकसान करणं अशा गोष्टी कर्मचाऱ्यांकडूनही होऊ नयेत. की जबाबदारीचं विभाजन व्यवस्थापन व कर्मचारी यांच्यामध्ये नेहमी कामाच्या दोन विभाजनासह जबाबदाऱ्यांचे योग्य विभाजन केले जावे. म्हणजे व्यवस्थापन आणि कर्मचारी या दोन्ही घटक व्यवसाय संस्थेच्या डेव्हलपमेंटसाठीच काम करत असतात. त्यामुळे व्यवस्थापनाची जबाबदारी वेगळी आहे आणि कर्मचाऱ्यांचीही जबाबदारी वेगळी आहे. याचं विभाजन
याचं डिवायडेशन करणं प्रत्येक व्यवसाय संस्थेचं महत्वाचं काम आहे. उच्च व मध्यम स्तरावरील व्यवस्थापन अधिकाऱ्याकडून कामाचं नियोजन केलं जातं. म्हणजे कामाचं नियोजन प्लॅनिंग करण्याचं काम हे मॅनेजमेंटचं असतं आणि त्याची अंमलबजावणी करण्याचं काम हे कर्मचाऱ्यांचं असतं. नियोजन आणि कामाची वाटणी किंवा जबाबदारीचं वाटप करणं या दोन्ही गोष्टी सिस्टमॅटिक असणं गरजेचं आहे. त्यामुळं फक्त व्यवस्थापनाचं काम आहे की कामाचं नियोजन करून कर्मचाऱ्यांपर्यंत सोपवणं आणि कर्मचाऱ्यांचं काम आहे की नियोजनानुसार काम करणं. त्यामुळे इथं जबाबदारी ज्या प्रत्येकाच्या आहेत त्या काटेकोरपणे पाळणं गरजेचं आहे. ज्यावेळेस व्यवस्थापनाची काम करण्याची जबाबदारी काय आहे की कामाचं नियोजन करणं, तर त्यांनी परफेक्टच नियोजन करणं, त्या नियोजनामध्ये कोणत्याही त्रुटी असणार नाहीत. ज्यावेळेस एखादं स्ट्रक्चर, एखादा आराखडा त्यांनी तयार करून दिला आणि त्या पद्धतीने कर्मचाऱ्यांनी काम केलं आणि ते जर नियोजन चुकीचं असेल तर दोष हा व्यवस्थापनावर जाईल, कर्मचाऱ्यावर नाही. आणि व्यवस्थापनाने जर कर्मचाऱ्यांना जर योग्य नियोजन दिलं असेल आणि त्या पद्धतीने त्यांनी कामं केली नसतील तर सर्व दोष हा कर्मचाऱ्यांच्यावर जाऊ शकतो. जबाबदारी कर्मचाऱ्यांना पार पाडावी लागू शकते. त्यामुळे आपल्या वरिष्ठांनी दिलेल्या सूचनानुसार कर्मचारी आपले काम पार पाडतात. व्यवस्थापकांनी कर्मचाऱ्यांना सतत मदत, प्रोत्साहन आणि मार्गदर्शन केले पाहिजे. त्यामुळे व्यवस्थापक व कर्मचारी दोघांचीही कामगिरी उत्कृष्ट होत असते. म्हणजे व्यवस्थापनाला कर्मचाऱ्यांनी मदत करणं आणि कर्मचाऱ्यांना व्यवस्थापनाने वेळोवेळी सल्ले, मार्गदर्शन आणि मोटिवेशन देऊन त्यांना प्रोत्साहन देऊन काम करणं, हे दोघं जर एकमेकांच्या हातात हात घालून जर चालत असतील तर ती व्यवसाय संस्था कधीही लॉस मध्ये येणार नाही. त्यानंतर अधिक कार्यक्षमता व समृद्धीचा मालक आणि कर्मचाऱ्यांचा विकास. कुशल कर्मचारी, स्किलफुल वर्कर्स हे प्रत्येक व्यवसाय संस्थेला लाभलेली एक असामान्य असेट असते, ती प्रॉपर्टी असते. कारण कुशल कर्मचाऱ्यांच्याकडून आपण कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त कामं करून घेऊ शकतो. त्यामुळे आपला पैसा, वेळ, श्रम या सर्व गोष्टींची बचत झाल्याची आपल्याला दिसून येते. म्हणून गरजेनुसार कर्मचाऱ्यांना शिक्षण, प्रशिक्षण देणं गरजेचं आहे आणि त्यांची पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट आणि त्यांचं स्किल डेव्हलपमेंटच्या अनेक योजना वेळोवेळी राबवणं गरजेचं आहे. या सर्वांचा परिणाम संस्थेच्या नफ्यावर होत असतो. प्रत्येक कर्मचाऱ्याला उच्च प्रतीची कार्यक्षमता आणि कमाल समृद्धीची योग्य संधी दिली पाहिजे. सगळ्यात महत्वाचा पॉइंट आहे प्रत्येक कर्मचाऱ्याला उच्च प्रतीची कार्यक्षमता व कमाल समृद्धीची योग्य संधी दिली पाहिजे. म्हणजे ज्या कर्मचाऱ्यांचा आपण त्यांच्या कार्यकौशल्यानुसार वापर करून घेतोय त्यांना स्वतःचीही प्रगती आणि स्वतःचीही स्किल डेव्हलप करणं आणि आर्थिक प्रगती साधणं याच्या संधी उपलब्ध करून दिल्या पाहिजेत. या बाबतीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीतलं एक उदाहरण आपल्याला सांगता येईल की कोणतंही अलौकिक कार्य केल्यानंतर महाराज संबंधित व्यक्तीला किंवा संबंधित मावळ्याला एक घोडा, एक सोन्याचं कडं आणि 200 होन एवढं बक्षीस देत होते. म्हणजे याचा अर्थ काय की प्रत्येक मावळ्याला यातून मोटिवेशन मिळावं. एक घोड्याची किंमत जर आज आपण मार्केटमध्ये बघायला गेलो तर कमीत कमी 3-4 लाख आणि जर ब्रँडेड घोडा घ्यायचा म्हटलं तर कमीत कमी 30 ते 40 लाख रुपये. एक सोन्याचं जे कडं देत होते त्यास 12 तोळ्याचं सोन्याचं कडं, त्याची आज मार्केट कॉस्ट आपण जर काढली तर बघा तुम्ही किती होते. आणि 200 होन देत होते, 100 होन देत होते. 100 होन मध्ये एका होन मध्ये त्यावेळेस 2 तोळे सोनं येत होते. म्हणजे जवळजवळ एका अलौकिक काम करणाऱ्या व्यक्तीला महाराज त्या काळामध्ये आजच्या मार्केट रेटनुसार 2.5 ते 3 कोटी रुपये देत होते. म्हणजे प्रत्येक मावळा ते बक्षीस मिळवण्यासाठी धडपडत असे, प्रयत्न करत असे. त्याचाही विचार इथं करणं गरजेचं आहे की अधिक कार्यक्षमतेनं मावळ्यांनी काम करावं किंवा कर्मचाऱ्यांनी काम करावं आणि त्या कार्यक्षमतेचा वापर करून प्रत्येक जणानं आपण काम चुकार न राहता स्वराज्याचा आणि त्या संस्थेच्या दृष्टिकोनातून काम करण्याची त्यांनी संधी उपलब्ध करून दिलेली आहे. त्यानंतर पुढचा आहे की शास्त्रीय व्यवस्थापनाची तंत्र म्हणजे आहे कार्य अभ्यास म्हणजे वर्क स्टडी. थोडक्यात उपलब्ध कर्मचाऱ्यांना काम नेमून देण्याआधी व्यवस्थापकाकडून कामाचा योग्य अभ्यास केला गेला असला पाहिजे. म्हणजे कोणतं काम करायचं आहे, कशा पद्धतीने करायचं आहे, कोण करणार आहे, किती वेळेमध्ये कंप्लीट करायचं आहे
आणि कशा पद्धतीने कंप्लीट करू शकतो या संदर्भातला सखोल अभ्यास आपल्याला कार्य अभ्यासामध्ये करणं गरजेचं आहे। कार्य अभ्यासामध्ये विविध क्रिया व कार्य यांचा संघटित, पद्धतशीर आणि टीकात्मक मूल्यमापन मोजण्याचा समावेश होतो। म्हणजे सगळ्यात महत्वाचं एकत्रित ग्रुपनं करायचं काम आहे, ते कशा पद्धतीने करायचं, कोणत्या ग्रुपच्या कोणत्या जबाबदाऱ्या असतील आणि त्यांनी कशा पद्धतीची त्यांची स्ट्रॅटेजी असेल याचाही विचार करणं गरजेचं आहे। त्यानंतर जी निवडलेली स्ट्रॅटेजी आहे किंवा निवडलेलं काम आहे ती कोणत्या सिस्टीमनं, कोणत्या मेथडनं करायचं हेही त्यांनी ठरवणं गरजेचं आहे। आणि काम पूर्ण करत असताना त्याचं टीकात्मक परीक्षणही करणं गरजेचं आहे। त्याच्यातील चुका, उणिवा, दोष, त्रुटी यांचाही आपणाला त्यामध्ये स्टडी करायचा आहे, अभ्यास करायचा आहे। या पद्धतीने कार्य अभ्यास करणं गरजेचं आहे। या कार्य अभ्यासामध्ये गती अभ्यास, वेळ अभ्यास, पद्धत अभ्यास आणि थकवा अभ्यास या तंत्राचा अवलंब होतो। म्हणजे शास्त्रीय व्यवस्थापनाची जी काही तंत्र आहेत ती तंत्र आपल्याला विकसित करत असताना किंवा आत्मसात करत असताना ते व्यवस्थापक जे आहेत त्यांना ते काम कशा पद्धतीने करणार आहेत, कोणत्या पद्धतीने करणार आहेत, कोण करणार आहे, कसं करणार आहे याचा सखोल अभ्यास त्यांनी केलेला असतो आणि ते काम कधीपर्यंत पूर्ण होणार आहे याचाही त्यांनी बारकाईने अभ्यास केलेला असला पाहिजे। अभ्यास करत असताना त्यानंतर पुढचा भाग आहे की पद्धतशीर, संघटित आणि टीकात्मक मूल्यमापन करून म्हणजे त्याचं काय बरोबर, काय चूक आणि कोणत्या चुका होतात त्या चुकांचा शोध घेणं हे सुद्धा यामध्ये अभिप्रेत असल्याचं दिसून येतं। कार्य अभ्यासामध्ये पहिला जो घटक येतो त्याला म्हटलं जातं टाइम स्टडी, वेळ अभ्यास। एखाद्या कर्मचाऱ्याने दिलेले काम पूर्ण करण्यासाठी घेतलेल्या वेळेचं निरीक्षण व नोंद करण्याचे हे तंत्र आहे। म्हणजे एखादं काम जर आपण एखाद्या कर्मचाऱ्याकडे किंवा कर्मचारी वर्गाकडे सुपूर्द केलं तर ते काम ते कशा पद्धतीने पूर्ण करतायत, किती वेळेमध्ये पूर्ण करतायत, त्याचं घेतलेलं निरीक्षण आणि ऑब्झर्वेशन, त्याच्या नोंदी करणं हे वेळ अभ्यासामुळे कामाचा उल्लेख प्रत्येक घटकासाठी लागणारा अचूक वेळ ठरवण्यात मदत होते। म्हणजे याचं उदाहरण आपल्यासाठी एक देता येईल की टाटा मोटर्स मध्ये एक ट्रक 2 मिनिटांमध्ये तयार होऊन बाहेरच पडतो। तिथील प्रत्येक सेकंदात, त्या 2 मिनिटातील प्रत्येक सेकंदाचं नियोजन तयार आहे। प्रत्येक कर्मचाऱ्यानं त्या 2 मिनिटांमध्ये कारवायाचं जे काम आहे, जे काम करणार आहे त्याचं नियोजन तयार आहे। त्यामुळे 2 मिनिटांमध्ये एक ट्रक बाहेर पडतोच पडतो। त्यामुळे 8 तासामध्ये 240 ट्रक हे बाहेर पडलेच पाहिजेत। याला म्हणतात वेळ अभ्यास, टाइम मॅनेजमेंट। कारण कोणतीही कृती करायला किती वेळ लागणार आहे अंदाजित, अपेक्षित, त्यानुसार त्या कर्मचाऱ्याला कामं सोपवणं म्हणजे ठरलेली कामं ठरलेल्या वेळेमध्येच पूर्ण होत असतात। कोणतंही काम किंवा कोणतीही व्यक्ती काम चुकारपणा करू शकत नाही। दिलेल्या परिस्थितीमध्ये विशिष्ट कार्य करण्यासाठी लागणारा मानक वेळ म्हणजे स्टँडर्ड रेट, म्हणजे समजा टाटा मोटर्स मध्ये एका कर्मचाऱ्याने नटबोल्ट फिट करायचं काम असेल तर 2 मिनिटांमध्ये त्याने तेवढंच काम करायचं आहे। म्हणजे तो स्टँडर्डनेस त्यांनी मेंटेन केलेला आहे। त्यामुळं एक मोठी चेन तयार करून 2 मिनिटांमध्ये एका ट्रकचं प्रोडक्शन बाहेर पडत असल्याचं आपल्याला दिसून येतं। त्यानंतर कर्मचाऱ्यांची कार्यक्षमता यामधून मोजली जाते आणि कामाच्या मूल्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी या तंत्राचा उपयोग होतो। म्हणजे समजा एखादा ट्रक बाहेर पडायला 3 मिनिटं लागत असतील तर कुठेतरी काहीतरी मिस्टेक आहे याचा अंदाज येतो। त्यामुळं कोणत्याही परिस्थितीमध्ये कोणताही ट्रक हा 2 मिनिटांमध्येच बाहेर पडला जातो, काढला जातो। त्यामुळे प्रत्येक कर्मचाऱ्याची जबाबदारी, काम करण्याची पद्धत आणि किती वेळामध्ये काम करायची पद्धत आहे त्या संबंधित व्यक्तीला जबाबदार धरता येतं, त्यांच्यावर आपल्याला नियंत्रण ठेवता येतं। त्यामुळे वेळ अभ्यास असणं गरजेचं आहे। त्यानंतर पुढचं आहे की पद्धत अभ्यास, त्याला मेथड स्टडी म्हटलं जातं। कार्य पूर्ण करण्याचा नेहमीच विविध पद्धती अस्तित्वात आलेल्या असतात। चांगली गुणवत्ता टिकवणे आणि खर्च मर्यादित ठेवण्यासाठी विशिष्ट काम करण्याची पद्धत शोधून काढणे व्यवस्थापकाचे अतिशय महत्वाचे परंतु तेवढेच आव्हानात्मक कार्य असते। म्हणजे थोडक्यात टाटा मोटर्स मध्ये ज्यावेळेस आपण चेन सिस्टीम आणलेली आहे किंवा त्यांनी चेन सिस्टीम आणली त्यावेळेस त्यांचा 2 मिनिटांमध्ये एक ट्रक तयार होऊन बाहेर पडतो आणि ते समजा असंघटित किंवा प्रत्येक कर्मचाऱ्याला एकाच ट्रकवर कामाला लावून ते उपयोगाचं नाही होणार। प्रत्येकाकडे एक विशिष्ट जबाबदारी सोपवली, त्याचं वेळेचं नियोजन केलं आणि एक सिस्टीम तयार करून दिली
त्या सिस्टीम मध्ये प्रत्येक 2 मिनिटाला एक ट्रक बाहेर पडतो आणि जर कोणतंही नियोजन नसेल तर एका दिवसालाही एक ट्रक बाहेर पडू शकणार नाही. त्या पद्धतीची ही सतत ऑब्झर्वेशन करून ही सिस्टीम जनरेट झालेली आहे. त्यामुळेच प्रत्येक सिस्टीम किंवा जी मेथड आहे, काम करण्याची पद्धत आहे ती डेव्हलप करणं हे शास्त्रीय व्यवस्थापनाचं सर्वात महत्वाचं काम आहे. पूर्वी 2 मिनिटांमध्ये एक ट्रक बाहेर पडत नव्हता किंवा गाडी बाहेर पडत. साधा आपण सायकल रिपेअर करायचं म्हटलं तर 5-10 मिनिटं लागतात किंवा 1 तास लागतो. ते 2 मिनिटांमध्ये एक मोठा ट्रक तयार करून बाहेर पडतात. याला म्हटलं जातं की काम करण्याची जी पद्धत आहे, त्यांनी जे चेन सिस्टीम केलेली आहे त्याचा हा परिणाम असल्याचं आपल्याला दिसून येतं. पण तेवढेच आव्हानात्मक ही काम आहे. म्हणजे हे एका प्रयत्नातून शक्य झालेली गोष्ट नाहीये. यासाठी असंख्य प्रयत्न केलेले आहेत, असंख्य ऑब्झर्वेशन झालेले आहेत. त्यातून ही आजची सिस्टीम डेव्हलप झालेली आपल्याला दिसून येते. तसंच वेळ व कच्च्या मालाचा अपव्यय कमी करणं, तसेच पूर्वनिर्धारित उद्दिष्टानुसार सर्व संसाधनाची उपयुक्तता वाढवण्यासाठी या तंत्राची मदत होते. म्हणजे सगळ्यात महत्वाचं की जे कच्चा मालाचं जे अपव्यय आहे, नुकसान आहे, ते टाळलं जातं. कर्मचाऱ्यांची कार्यक्षमता वाढवण्यास मदत होते. कर्मचाऱ्यांच्याकडून अपेक्षित कामं साध्य करता येतात. त्यामुळं आपलं जे प्रोडक्शन बनतं त्या प्रोडक्शनवर आपलं संपूर्ण आणि परिपूर्ण नियंत्रण असतं. त्यामुळं कमीत कमी खर्चामध्ये दर्जेदार वस्तूंची निर्मिती करणं हे शक्य होत असतं. त्यानंतर पुढचा आहे की हालचाल अभ्यास, की याला म्हटलं जातं मोशन स्टडी. आवश्यक गतीचा अभ्यास. एखादे विशिष्ट काम पूर्ण करताना कर्मचाऱ्यांचा तसेच यंत्राच्या होणाऱ्या हालचालीचा अभ्यास अतिशय महत्वाचा आहे. म्हणजे थोडक्यात की कोणतंही काम ज्यावेळेस आपण पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करणार असतो किंवा करत असतो त्यावेळेस कर्मचाऱ्याची आणि यंत्राच्या गतीचा अभ्यास सुद्धा आपल्याला करणं गरजेचं आहे. टाटा मोटर्सनं त्याचा परिपूर्ण अभ्यास केल्यामुळेच त्यांनी ती एक सिस्टीम जनरेट केलेली आपल्याला दिसून येते. कर्मचाऱ्यांचा तसेच यंत्राच्या हालचालीचा सुद्धा अभ्यास म्हणजे मोशन स्टडी सुद्धा आपल्याला होणं गरजेचं आहे. त्यामुळे एखादे विशिष्ट काम करण्यासाठी सर्वोत्कृष्ट पद्धत शोधून काढण्यास तसेच अनावश्यक हालचाली कमी करण्यास मदत होत असते. म्हणजे हालचाल अभ्यासामध्ये विशिष्ट वेळामध्ये एखादं यंत्र कशा पद्धतीने हालचाल करते, किती हालचाल करते, त्याचबरोबर त्या यंत्रावर काम करणाऱ्या व्यक्तीची कार्यक्षमता व त्याची हालचाल करण्याची पद्धत. म्हणजे फॉर एक्झाम्पल एका साईडवरून दुसऱ्या साईडवर माल ठेवण्याची जर त्या ठिकाणी काम असेल आणि तो माल ठेवण्यासाठी 2 मिनिटांपेक्षा जर जास्त कालावधी लागत असेल एखाद्या व्यक्तीला, तर त्याच्यामध्ये असे काहीतरी बदल करता येतील की ती एखादी वस्तू एका साईडवरून दुसऱ्या साईडवर न ठेवता ती त्याच साईडवर कशी येईल अशा पद्धतीची सिस्टीम जनरेट करणं गरजेचं असते. त्याला म्हटलं जातं मोशन स्टडी. म्हणजे समजा की एखाद्या ट्रकचे स्पेअर पार्ट आपल्याला दुसऱ्या ठिकाणाहून उचलून आणायला किमान 3-4 मिनिटं लागत असतील, तर एक साईड आणायला 3-4 मिनिटं लागत असतील, तर आपलं टार्गेट काय की 2 मिनिटांमध्ये एक ट्रक बाहेर पडणं. मग अशा वेळेस ते ए साइड वरून बी साइड वर वस्तू आणायची असेल तर तो कालावधी 2 मिनिटावर कसा आणता येईल किंवा 1 मिनिटावर कसा आणता येईल या दृष्टिकोनातून हे प्रयत्न करणं गरजेचं आहे. याला म्हटलं जातं मोशन स्टडी किंवा हालचाल अभ्यास. कर्मचाऱ्यांची कार्यक्षमता वाढवण्यासाठी सुद्धा याचा उपयोग होत असतो. म्हणजे ते दुसरी वस्तू ए साइड वरून बी साइड वर आणायची असेल तर ती परत जाणे, परत घेऊन येणे, त्याच्या कार्यक्षमतेचा किंवा त्याची जी शक्ती आहे ती खर्च होऊ शकते. त्यामुळे आपल्याला असं काही सिस्टीम जनरेट करता आली पाहिजे की ते 2 मिनिटाच्या काळ, आपण फक्त इथे टाटा मोटरच उदाहरण घेतोय, त्यामुळे 2 मिनिटांमध्ये त्या सिस्टीम किंवा त्या सगळ्या हालचाली होत असल्या पाहिजेत. एक्स्ट्रा ती जागा सोडून त्याला दुसरीकडे जावं लागू नये यासाठी सुद्धा आपल्याला प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्यानंतर कार्याचा प्रवाह सहज व आणि विना अडथळा ठेवण्यासाठी त्या कार्यातील काही घटक काढून टाकणे किंवा त्याचा क्रम बदलणे गरजेचं आहे का हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. म्हणजे सगळ्यात शेवटी जर आपण इंडिकेटर वगैरे अशा गोष्टी जर आपण बसवल्यात, म्हणजे त्यांनी सिस्टीम असेल आणि सुरुवातीलाच इंडिकेटर टायरच्या तिथंच असेल तर टायर बसवण्याला तिथं प्रॉब्लेम येणार आहे. त्यामुळे कोणत्या वस्तूचे क्रम बदलायचे, कोणत्या वस्तूची जागा बदलायची या सुद्धा गोष्टींचा आपण सातत्याने विचार करणं गरजेचं आहे. समजा अडथळेच असतील, समजा टायर बसवण्याच्या तिथं एखादा मडगाड बसवण्याचं जर काम करत असेल तर दोघेही एकाच ठिकाणी काम करत असल्यानंतर अडथळे निर्माण होण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे त्यांचा क्रम बदलणं
किंवा त्याच्यामध्ये विनासायास सहज चेन पुढे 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 सरकत जाणं, याही गोष्टींचा अभ्यास करणं इंजिनियरला गरजेचं असतं, व्यवस्थापकाला गरजेचं असतं. त्यानंतर पुढचा आहे थकवा अभ्यास. साधारणपणे कामाच्या पुरेशा विश्रांतीशिवाय जादा तास नेमून दिलेले काम पूर्ण करण्याचा ताण, कामकाजाची अवघड साधनं, कामाच्या ठिकाणची खराब परिस्थिती या सर्वांचा परिणाम शारीरिक आणि मानसिक ताण, थकवा आणि कर्मचाऱ्याच्या आरोग्यावर व कार्यक्षमतेवर याचा विपरीत परिणाम झाल्याचं आपल्याला दिसून येतं. म्हणजे कोणतंही काम करत असताना व्यक्ती म्हटल्यानंतर थकवा हे 100% असतं. त्यामुळे पुरेशा विश्रांतीशिवाय त्यांच्याकडनं जादा काम करून घेणं हे चुकीचं ठरू शकतं. त्याचबरोबर नेमून दिलेले काम पूर्ण करण्याचा ताण, म्हणजे स्ट्रेस असतो दिलेले काम वेळेमध्ये पूर्ण करणं, कारण 2 मिनिटांमध्ये एक ट्रक बाहेर पडणं हे गरजेचंच आहे. त्यामुळे प्रत्येक कर्मचाऱ्यावर त्याचं प्रेशर असल्याचं आपल्याला दिसून येतं. त्याचबरोबर कामकाजाची अवघड साधनं, त्याचबरोबर कामाच्या ठिकाणची खराब परिस्थिती, म्हणजे तिथं जो पोषक वातावरण पाहिजे, स्वच्छ सूर्यप्रकाश, हवा, पाणी वगैरे याचा जर अभाव असेल, दुर्गंधीयुक्त जर तिथं साम्राज्य असेल, तर अशा ठिकाणी काम करण्याची कर्मचाऱ्यांची मानसिकता राहत नसते. त्याचा परिणाम त्यांची शारीरिक आणि मानसिक थकव्यामध्ये होत असतो आणि त्याचा परिणाम डायरेक्टली इनडायरेक्टली त्याच्या आरोग्यावर आणि कार्यक्षमतेवर होत असतो. त्या व्यक्तीकडून कार्यक्षमतेनं काम होऊ शकत नाही. त्यामुळे कामाच्या ठिकाणी आनंदी, उत्साही आणि आरोग्यवर्धक वातावरण ठेवणं आणि कर्मचाऱ्यांना तणावमुक्त कसं ठेवता येईल आणि त्यांना पुरेशी विश्रांती कशी देता येईल याचा सुद्धा थकवा अभ्यास आपल्याला करणं गरजेचं आहे. कर्मचाऱ्यांची कार्यक्षमता टिकवून ठेवण्यासाठी थकवा कमी करण्याच्या विविध पद्धतींचा अभ्यास अतिशय महत्वाचा आहे. कर्मचारी न थकता किंवा त्यांना पुरेशी विश्रांती देऊन त्यांच्याकडनं अधिक कार्यक्षमतेनं काम करून घेणं गरजेचं आहे. याला म्हटलं जातं कार्याभ्यास. त्यानंतर पुढचा घटक येतो साधने व उपक्रमांचे मानकीकरण, म्हणजे स्टँडर्डायझेशन ऑफ इक्विपमेंट्स. म्हणजे जे आपण साधनं वापरणार आहोत, जी संसाधनं वापरणार आहोत, ती गुणवत्तापूर्ण आणि चांगल्या दर्जाची असली पाहिजेत. कामाच्या ठिकाणी केलेल्या प्रयोगांच्या परिणामाच्या आधारे टेलर यांनी साधने आणि उपकरणांच्या मानकीकरणास समर्थन दिले आहे. कामाच्या ठिकाणचे वातावरण, उत्पादनाच्या पद्धती प्रमाणीकरण केल्यामुळे वस्तूंचा अपव्यय, उत्पादन खर्च व कामगारातील थकवा कमी करण्यास मदत होते आणि कामाची गुणवत्ताही सुधारते. म्हणजे ज्या पद्धतीच्या कामाचा किंवा संसाधनाचा, इक्विपमेंटचा आपण त्या ठिकाणी वापर करणार आहोत, ती दर्जेदार असली पाहिजे, स्टँडर्डफुल असली पाहिजे, की जेणेकरून त्याचा वापर केल्यामुळे होणारं जे फायनल प्रोडक्ट आहे ते चांगल्या दर्जाचं आणि चांगल्या क्वालिटीचं तयार होऊन बाहेर पडेल. त्यामुळे प्रत्येक जी संसाधने, इक्विपमेंट्स वापरली जातील किंवा जी प्रोडक्शन संसाधने वापरली जातील ती चांगल्या दर्जाची असली पाहिजेत. त्यानंतर वैज्ञानिक कार्यरचना. टेलर यांनी दिवसभरातील उचित काम निश्चित करण्यावर जोर दिला आहे. कामगारांना त्यांच्या क्षमतेपेक्षा कमी दर्जाचे काम करण्यापासून रोखण्यासाठी वैज्ञानिक पद्धतीने कार्यरचना करणे महत्वाचे आहे. या तंत्राचा वापर करून कामगार त्यांचे कार्य प्रमाणित मानकानुसार पूर्ण करतील. त्याचबरोबर व्यवस्थापन कर्मचाऱ्यांच्या पर्याय वापरावर नियंत्रण ठेवू शकेल. म्हणजे थोडक्यात टेलर यांनी सांगितले की दिवसभर करायच्या कामाचं परिपूर्ण नियोजन करणं गरजेचं आहे, की जेणेकरून कर्मचाऱ्याची जी कार्यक्षमता आहे त्याचा पर्याप्त वापर होईल, त्या कार्यक्षमतेचा 100% वापर होईल. कर्मचाऱ्यांना त्याच्या कार्यक्षमतेपेक्षा कमी काम जाणार नाही आणि त्याच्यातून संस्थेचं आर्थिक नुकसान होणार नाही याची परिपूर्ण काळजी घेणं गरजेचं आहे. कर्मचाऱ्याच्या कार्यक्षमतेचा अचूक वापर. टाटा मोटरचं आपण कंटिन्यू उदाहरण करतोय की 8 तासामध्ये 240 ट्रक हे बाहेर पडलेच पाहिजेत, हे त्यांचं नियोजन तयार असतं. त्यामुळे किती जरी घोटाळे झाले तरी 240 ट्रक हे 8 तासाच्या शिफ्ट मध्ये बाहेर पाडतात. त्या पद्धतीचं नियोजन त्यांनी तयार केलेलं असतं. त्याला वैज्ञानिक कार्यरचना असं म्हटलं जातं. म्हणजे एकही मिनिट ते वाया जाऊन देत नाहीत. कर्मचाऱ्यांच्या कार्यक्षमतेचा ते पुरेपूर वापर करत असल्याचं दिसून येतं आणि सर्व जे मटेरियल वापरलं जातं किंवा यंत्रसामग्री आहे ती चांगल्या क्वालिटीची वापरली जात असल्यामुळे त्यांचं प्रोडक्शन ही दर्जेदार होत असल्याचं आपल्याला दिसून येतं. त्यामुळे वैज्ञानिक पद्धतीने रचना करणं महत्वाचं आहे. त्यामुळे
ही सर्व कामं केल्यामुळे कोणतीही व्यवसाय संस्था आपली कमी उद्दिष्ट ही कमीत कमी वेळेमध्ये आणि चांगल्या पद्धतीने पार पाडू शकतात. त्यानंतर वैज्ञानिक निवड आणि प्रशिक्षण. वैज्ञानिक निवड प्रक्रियेचा वापर करून व्यवस्थापन योग्य कामासाठी योग्य व्यक्तींची निवड करू शकते आणि योग्य संसाधनाची सुद्धा निवड करू शकते. त्यासाठी व्यवस्थापनाने कार्याचे तपशील निश्चित करणे आवश्यक आहे. कर्मचाऱ्याची नेमणूक ही निपक्षपातीपणे पूर्व निर्धारित मानकानुसार केली पाहिजे. निवड झाल्यानंतर त्याची कार्यक्षमता वाढवण्यासाठी व्यवस्थापनाने त्याचा योग्य प्रशिक्षण कार्यक्रम प्रदान केले पाहिजे. हे हेनरी फेवाल छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालखंडामध्ये, महाराणा प्रतापांच्या कालखंडामध्ये आणि शंभू महाराजांच्या कालखंडामध्ये योग्य त्या ठिकाणी योग्य त्या व्यक्तीची निवड करण्याचं तंत्र याला म्हटलं जातं. म्हणजे अफजल खानाच्या वधाच्या वेळेस ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा मानेला घेऊन गेले होते त्यावेळेस त्याच्याकडे एकमेव जबाबदारी सोपवली होती की तुझं काम आहे फक्त सय्यद बंडावर लक्ष ठेवणे. अफजल खानाचं माझं काय बोलणं आहे, माझं काय त्यांचं काय चर्चा होते याच्यावर लक्ष न ठेवता फक्त सय्यद बंडाच्या कृतीवर लक्ष ठेवणं. कारण सय्यद बंडा हा दांडपट्टापट्टू होता आणि जीवा मळाली ही दांडपट्टापट्टू होता. त्याच्याकडे फक्त जबाबदारी होती की सय्यद बंडावर लक्ष ठेवणं. म्हणून पुढे साध्य झाली, होता जीवा म्हणून वाचला शिवा. म्हणजे योग्य त्या ठिकाणी योग्य त्या व्यक्तीची निवड करणं आणि त्याच्याकडे जबाबदारी सोपवणं, त्याच्याकडनं तेच काम पूर्ण करून घेणं याला म्हटलं जातं की योग्य त्या ठिकाणी योग्य व्यक्तींची निवड करणं. त्यानंतर पुढचा आहे की कार्यात्मक संस्था. सगळ्यात महत्वाचा आहे जो FW.Taylorचा जो सिद्धांत आहे त्याच्यातील हे सर्वात महत्वाचे भाग आहेत की त्यांनी प्रशासन आणि कर्मचारी याचे व्यवस्थापन आणि कर्मचारी यांचे 2 भाग करून 8 मुकादम किंवा सुपरवायझरची अपॉइंटमेंट करून काम कशा पद्धतीने पूर्ण करू शकता हे या कार्यसंस्थात्मक सिद्धांतामधून आपल्याला दिसून येतं. टेलर यांच्या या संकल्पनेत नियोजन अंमलबजावणीपासून वेगळे केलेले आहे. लक्षात घ्या, म्हणजे प्लॅन हा शिवाजी महाराजांच्या डोक्यामध्ये तयार व्हायचा आणि ते पूर्ण मावळे करायचे. म्हणजे ही दोन्ही कामं वेगवेगळ्या व्यक्तींनी केलेले आहेत, त्याचं विभाजन त्यांनी केलेलं आपल्याला दिसून येतं. याचाच अर्थ कामाचे व्यवस्थापन व परीक्षण करणाऱ्या व्यक्ती या वेगळ्या असाव्यात, नियोजन करणारी व्यक्ती वेगळी असावी आणि ते पूर्ण करणाऱ्या व्यक्ती वेगळ्या असाव्यात. म्हणून प्रत्येक व्यक्तीचं निरीक्षण 2 भिन्न पर्यवेक्षकाकडून केले जाईल. म्हणजे एकच व्यक्ती 2 व्यक्तीकडून ऑब्झर्व केली जाईल. म्हणजे ज्या पद्धतीने आता इंटरव्ह्यू सिस्टीम आहे ना, ज्यावेळेस आपल्याला निवड करायची असेल किंवा एखाद्या व्यक्तीला कामावर घ्यायचं असेल किंवा त्याचा इंटरव्ह्यू घेतला जातो आणि इंटरव्ह्यू एका व्यक्तीकडून घेतला जातो चुकू शकतो. म्हणून 4-5 पॅनल मध्ये त्या इंटरव्ह्यूच्या व्यक्ती असतात आणि त्या इंटरव्ह्यू घेत असतात. प्रत्येक जणाचा त्या व्यक्तीकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा वेगवेगळा असू शकतो आणि त्याच्यातून केलेल्या कर्मचाऱ्याची भरती ही फायद्याची ठरू शकते. परिश्रम करणाऱ्या व्यक्ती या भिन्न असतात. म्हणून प्रत्येक व्यक्तीचे निरीक्षण 2 भिन्न पर्यवेक्षकाकडून केले जाईल. उत्पादनाच्या विविध पैलूवर नियंत्रण ठेवण्यासाठी त्यांनी 8 फोरमन म्हणजे 8 सुपरवायझरची अपॉइंटमेंट करायचं त्यांनी शिफारस केलेली आहे. त्याचं वर्गीकरण असं आहे की नियोजन म्हणजे हे ऑफिस मध्ये एक मार्ग कारकून एका मशीनवरून दुसऱ्या मशीनवर काम कसे जाते हे सांगतो. म्हणजे त्या सुपरवायझर किंवा साईट सुपरवायझरचं एकच काम आहे की ज्यावेळेस टाटा मोटर्स मध्ये एखाद्या ट्रकचं प्रोडक्शन बाहेर येतं त्यावेळेस त्यानं एका मशीनवरून दुसऱ्या मशीनवर काम कशा पद्धतीने जाते, किती वेळामध्ये जाते, 2 मिनिटांमध्ये जाते का त्यापेक्षा कमी वेळ लागतोय का जादा वेळ लागतोय याच्यावर लक्ष ठेवण्याचं आणि त्याचं ऑब्झर्वेशन नोंदवण्याचं काम हे या मार्ग सुपरवायझरचं असतं. त्यानंतर दुसरं आहे सूचना लिपिक. काम कसे पूर्ण करायचे याच्या सूचना देतो. म्हणजे तिथं दुसरा सुपरवायझर असतो, त्याचं काम काय असतं की काम एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जात असताना ते काम कशा पद्धतीने पूर्ण करायचं या प्रत्येक कर्मचाऱ्यावर त्याचं निरीक्षण असतं. तो त्याचं ऑब्झर्वेशन करत असतो, आधीमध्ये जाऊन तो चेक करत असतो. त्यामुळे त्याला म्हटलं जातं सूचना लिपिक. त्यानंतर पुढचा आहे वेळ आणि किंमत किंवा खर्च कारकून. काम पूर्ण होण्यासाठी लागणारा वेळ निर्धारित करतो. तो प्रत्येक 2 मिनिटाला क्वालिटी कंट्रोल डिपार्टमेंट जे आहे त्याचं ते काम असतं की 2 मिनिटांमध्ये एक ट्रक चांगल्या पद्धतीने बाहेर पडलेला आहे का, त्या ट्रकचं जे प्रोडक्शन फायनल प्रोडक्शन आहे त्या ट्रकचं फायनली ऑब्झर्वेशन केलं जातं, ते चालवून बघितलं जातं, प्रत्येक स्पेअर पार्ट चेक केले जातात बाहेर जाऊन. मग काय सूचना असतील त्या आपल्याला तिथं निर्धारित केल्या जातात. वेळ आणि किंमत
काम पूर्ण होण्यासाठी लागणारा वेळ निर्धारित करतो, त्या सुपरवायझरचं ते काम आहे. त्यानंतर चौथा आहे की शिस्त. कामगार कारखान्यामध्ये नियमाप्रमाणे काम करत असल्याचे सुनिश्चित करतो. म्हणजे जे फायनली क्वालिटी कंट्रोल डिपार्टमेंट आहे किंवा ज्या काही व्यक्तींकडे ती जबाबदारी सोपवलेली आहे त्या कर्मचाऱ्यामध्ये शिस्त राखणं गरजेचं आहे की प्रत्येक कर्मचारी त्या लाईनवर काम करत आहे का नाही याकडे त्याचं लक्ष देणं गरजेचं आहे. समजा एखादा कर्मचारी साईटवरून बाजूला गेला असेल तर त्या ठिकाणी दुसरा कर्मचारी अपॉइंट करणं किंवा त्याचं काम पेंडिंग आहे ते त्याच्या निदर्शनास आणून देणं जेणेकरून परत त्रास होणार नाही. म्हणजे याही गोष्टी आपल्याला पाहणं गरजेचं आहे की कर्मचाऱ्यांमध्ये आणि कामगारांमध्ये शिस्त राखणं हे सगळ्यात महत्वाचं काम आहे. कारण ठरवलेली उद्दिष्ट साध्य करण्यासाठी बेशिस्त कर्मचारी उपयोगाचे नसतात. स्वराज्यामध्ये शिस्त होती म्हणून स्वराज्य उभं राहिलं. कारण रयतेच्या भाजीच्या देठाशी हात लागणार नाही अशी सूचना किंवा अशी शिस्तच महाराजांची होती. त्यानंतर परस्त्री माती समान. त्यामुळे अशा ज्या काही शिस्त होत्या आणि ते शिस्त मोडणाऱ्या व्यक्तींना त्यांनी कठोर शासन केल्यामुळं ती शिस्त अबाधित राहिल्याचे आपल्याला दिसून येतं. ग्रुप लिडरचं काम काय आहे की फॅक्टरीमध्ये प्रत्यक्ष कर्मचाऱ्यांच्याकडून नियोजनाकडून आलेल्या किंवा व्यवस्थापनाकडून आलेल्या सूचनांचं त्यांना प्रत्यक्षात काम करून घ्यायचं असतं. म्हणजे गटप्रमुख प्रत्यक्ष काम करून घेतो. म्हणजे ऑफिस मधून आलेल्या ज्या काही सूचना असतील किंवा मॅनेजमेंट कडून ज्या काय आलेल्या सूचना असतील त्या सूचनांचं प्रत्यक्षपणे अंमलबजावणी करण्याचं काम या ग्रुप लिडरचं असतं, गटप्रमुखाचं असल्याचं आपल्याला दिसून येतं. त्यानंतरच पुढचं आहे की वेग प्रमुख. काम ठरलेल्या वेळेमध्ये पूर्ण कसं होईल याची काळजी किंवा याची जबाबदारी तो घेत असतो. गटप्रमुखाचं काम आहे की ठरलेलं काम पूर्ण करून घेणं, काम करून घेतो. आणि वेग प्रमुखाचं काम आहे की ठरलेलं काम ठरलेल्या वेळेमध्ये कसं काय पूर्ण होऊ शकतं याची काळजी तो घेत असतो. म्हणजे 8 तासामध्ये जे 240 ट्रक मी म्हटलं ना 2 मिनिटांमध्ये 1 ट्रक, ते कसं पूर्ण करून घ्यायचं हे त्या सुपरवायझर्सवर आणि इतर घटकावर प्रेशर टाकून किंवा त्या पद्धतीने त्यांच्याकडनं काम करून तो घेत असतो. ती पूर्ण करून घेण्याची जबाबदारी ही त्यांचीच असते. म्हणजे 8 तासाच्या शिफ्टमध्ये 240 ट्रक हे त्यांना बाहेर पाडायचेच असतात. याही गोष्टी आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढचं आहे की दुरुस्ती प्रमुख. यंत्रामध्ये सुरक्षेमध्ये आणि देखभाल करणं हे गरजेचंच आहे. ज्या ठिकाणी यंत्रावर काम करत असतो त्या ठिकाणी मनुष्याच्या जीवितास धोका आपण पोहोचू शकतो. त्या कर्मचाऱ्याची सुरक्षितता आणि समजा यंत्रामध्ये काही बिघाड झाला तर तो त्वरित दुरुस्त करणं गरजेचं आहे. समजा एखादं नादुरुस्त यंत्र असेल तर त्याच्या ठिकाणी दुसरं यंत्र ताबडतोब इन्स्टॉल करणं किंवा त्याची अरेंजमेंट करणं हे सुद्धा त्या दुरुस्ती विभागाचं काम असल्याचं आपल्याला दिसून येतं. दुरुस्ती प्रमुखाचं ते काम असल्याचं दिसून येतं. त्यानंतरचा पुढचा भाग येतो म्हणजे चौथा, तो म्हणजे निरीक्षक. काम पूर्वनिर्धारित मानकानुसार होण्याची शाश्वती देतो. जो क्वालिटी कंट्रोल डिपार्टमेंट आहे निरीक्षक, त्याचं काम आहे की जे फायनल प्रोडक्ट बाहेर पडतंय ते गुणवत्तापूर्ण आहे का, प्रत्येक स्पेअर पार्ट चेक करून घेणं आणि त्या ट्रकची ट्रायल घेणं हे याचं काम आहे. आणि त्याच्या संदर्भात तो पावती देण्याचं काम करत असतो आणि क्वालिटी शाश्वती याची हमी तो देत असतो. या पद्धतीनं नियोजन हे अंमलबजावणीपासून पूर्णपणे वेगळे ठेवले 2 विभाग केलेले आहेत. एक नियोजन विभाग, त्याच्यामध्ये 4 कारकून म्हणजे 4 सुपरवायझर, एक मार्ग कारकून, दुसरा सूचना लिपिक, तिसरा वेळ आणि किमान खर्च कारकून आणि शिस्त. चौथा म्हणजे जे अंमलबजावणी करणारा ग्रुप आहे त्याला गटप्रमुख. त्यानंतर वेग प्रमुख. गटप्रमुखाचं काम आहे की व्यवस्थापनाकडून आलेल्या सर्व कामाचं नियोजन करणं. वेग प्रमुखाचं काम आहे काम ठरलेल्या वेळेमध्ये कसं पूर्ण होईल याची काळजी घेणं. दुरुस्ती प्रमुखाचं काम आहे की यंत्रणेची सुरक्षा आणि देखभाल हाताळतो. निरीक्षकाचं काम आहे की ज्या पद्धतीनं पूर्वनिर्धारित मानकानुसार किंवा दर्जेदार उत्पादन जे आपण ठरवलेलं आहे अशा पद्धतीचं उत्पादन होऊ शकतं त्याच पद्धतीनं क्वालिटीचं उत्पादन तयार झालेलं आहे का त्याची हमी तो घेत असतो. त्यानंतर पुढचा आणि सगळ्यात महत्वाचा भाग येतो तो म्हणजे विभेदात्मक दर किंवा वेतन योजना. विभेदात्मक म्हणजे काय, जसं काम तसं दाम. एखाद्या व्यक्तीने चांगल्या पद्धतीने जास्त काम केलं तर त्याला जास्त पगार दिला पाहिजे आणि एका व्यक्तीने काम चुकारपणा केला असेल तर त्याला कमी वेतन देणं गरजेचं आहे. म्हणजे
थोडक्यात जसं काम असेल त्या पद्धतीने त्याला पगार वाढवला पाहिजे. काम चांगलं आहे, जास्त केलं जास्त पगार त्याला मिळाला पाहिजे, काम कमी केलं त्याला कमी पगार मिळाला पाहिजे. अशा पद्धतीचं तत्व यामध्ये दिलेलं आहे. म्हणजे साधारण कामगार ही प्रमाणित उत्पन्न मिळवण्यासाठी प्रेरित होईल अशा पद्धतीने मोबदला ठरवला गेला पाहिजे. म्हणजे सर्वसामान्य कर्मचारी जो आपल्याकडे काम करतोय त्या कर्मचाऱ्याकडून आपण अपेक्षित काम कार्यक्षमतेने काम करून घेतोय, पण त्याला त्या पद्धतीचा मोबदलाही दिला पाहिजे. त्यातून त्याच्या व्यक्तिगत, सामाजिक आणि मूलभूत गरजा या पूर्ण होत असल्या पाहिजेत, जेणेकरून तो आपल्याकडे चांगल्या पद्धतीने अधिक कार्यक्षमतेने काम करू शकतो. त्याचबरोबर एखादी व्यक्ती जर अपेक्षेपेक्षा जास्त काम करत असेल तर त्याला त्या पद्धतीचा मोबदलाही जास्त प्रमाणात देणं गरजेचं आहे. आणि अपेक्षेपेक्षा जर कमी काम करणाऱ्या व्यक्तीला कमी मोबदला दिला पाहिजे, असं या FW.Taylorचं मत आहे. त्याचबरोबर आज उदारीकरण, खाजगीकरण आणि जागतिकीकरण या कालखंडामध्ये किंवा या काळामध्ये अनेक व्यवस्थापनाच्या शाखा विकसित झालेल्या आपल्याला दिसून येतात. त्याच्यामध्ये इव्हेंट मॅनेजमेंट आहे, त्याचबरोबर स्ट्रेस मॅनेजमेंट आहे, त्यानंतर फायनान्स डिपार्टमेंट आहे, त्यानंतर आपत्ती व्यवस्थापन आहे. हे जे सगळे कायदे आहेत किंवा व्यवस्थापनाच्या ज्या काही पद्धती आहेत त्या आधुनिक काळामध्ये विकसित झालेल्या आहेत. त्यामुळे आजच्या काळामध्ये व्यवस्थापकांना नवनवीन गोष्टीचा अंगीकार करणं गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये हेनरी फेरायची 14 तत्व असतील, FW.Taylorची काही नवीन शास्त्रीय व्यवस्थापनाची तंत्र आणि तत्व असतील, याचा सखोल अभ्यास करून त्याचबरोबर इतर जे व्यवस्थापक होऊन गेलेले आहेत, एल्टन नेहर असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील, महाराणा प्रताप असतील, त्यांच्या चरित्राचा अभ्यास करून त्यांची व्यवस्थापनाची पद्धत अभ्यास करून आपण आपल्या व्यवसाय संस्थेला शून्यात्मक विश्व निर्माण करण्याच्या संधी उपलब्ध करून देऊ शकतो. त्यामुळे व्यवस्थापन ही एक सतत चालणारी प्रक्रिया आहे, प्रत्येकानं ती अवलंबणं गरजेचं आहे. आता शास्त्रीय व्यवस्थापनाच्या दृष्टिकोनामध्ये आणखी एक उदाहरण आपल्याला देता येऊ शकतं की मगाशी आपण वर पाहिलं की प्रत्येक ठिकाणी वैज्ञानिक दृष्टिकोनाचा अवलंब करता आला पाहिजे, असं FW.Taylor यांचं मत आहे. की प्रत्येक ठिकाणी जो काही व्यवसाय असेल किंवा व्यवसायाची कार्यपद्धती असेल, ज्या समस्या निर्माण होत असतात त्या समस्येकडे वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहणं गरजेचं आहे. याच्या बाबतीत इतिहासामध्ये एक उदाहरण असं आहे की छत्रपती संभाजी महाराज ज्यावेळेस कर्नाटक मोहिमेवर गेले होते त्यावेळेस राजा चिक्कदेवरायाकडे काय होतं की त्याच्याकडे बाण, धनुष्य बाणातून तो बाण सोडत होता मावळ्यांच्यावर, त्यामुळे मावळे खूप जखमी होत होते. मग त्याच्या बाणापासून वाचायचं असेल तर आपणाला तलवारीने ते बाण अडवणं शक्य नाहीये, म्हणून त्यांनी बुलेट प्रूफ जॅकेट, हे रानटी जनावर रेड्यांच्या कातड्यापासून त्यांनी बुलेट प्रूफ जॅकेट बनवलं आणि त्या चिक्कदेवरायावर मात केली. म्हणजे थोडक्यात जे मावळे होते ते मावळे तलवारीच्या जोरावर लढत होते किंवा लढू शकत होते, त्यावेळी त्यांचा कोण स्ट्रॉंग पॉइंट होता. पण तलवारीनं जर समोरच्या व्यक्तीला मारायचं असेल तर ती व्यक्ती जवळ असावी लागते, पण इथं धनुष्यबाणामुळे ते लांबून मारा करत असल्यामुळं तिथपर्यंत पोहोचणं आणि ती लढाई जिंकणं शक्य नव्हतं. म्हणून त्यांनी बुलेट प्रूफ जॅकेट हा वैज्ञानिक शोध लावलेला आहे किंवा वैज्ञानिक दृष्टिकोनाचा त्यांनी वापर केलेला आहे की तलवारीने आपण त्याला कधीच हरवू शकत नाही, कारण त्याचं आणि संभाजी महाराजांचं या दोघांच्या मध्ये डिस्टन्स जास्त होतं, त्यामुळे तलवार हे शस्त्र त्या ठिकाणी उपयोगी पडणार नव्हतं. म्हणून त्यांनी बुलेट प्रूफ जॅकेटची निर्मिती केली आणि पुढे जाऊन त्या तलवारीनं त्या चिक्कदेवरायाचा पराभव केलेला आपल्याला दिसून येतं. दुसरं एक एक्झाम्पल आपल्याला असं देता येऊ शकतं की छत्रपती शिवाजी महाराज आणि अफजल खानाची ज्यावेळेस प्रतापगडाच्या पायथ्याशी मिटिंग ठरली होती त्यावेळेस दोघंही निशस्त्र येणार, कोणी शस्त्र घेऊन येणार नाही अशी त्यांच्यामध्ये एक करार झालेला होता. पण छत्रपती शिवाजी महाराजांना माहित होतं की अफजल खान हा दिलेला शब्द पाळणार नाही आणि दगाफटका करणार, म्हणून त्यांनी काय केलं की याचा वैज्ञानिक दृष्टिकोनातून अवलंब केला की अफजल खान काही केल्या शस्त्र घेऊन येणार, तो आपल्याला ठार मारणार, ते 100% गृहीत धरून त्यांनी जॅकेट म्हणजे चिलकट घातलं, जिरेटोप घातला आणि शस्त्र कोणतं घेऊन जाऊ शकत नाही, त्यामुळे त्यांनी वाघ नखाचा शोध लावलेला आपल्याला दिसून येतो की जेणेकरून एवढा मोठा अफजल खानाला मारायचा असेल तर त्याने चुकून वार केला तर चिलकतामुळे आपण बचावू जाऊ, पण त्याला जर ठार मारायचं असेल तर तलवार किंवा चाकू किंवा बर्चा, गुप्ती असलं कोणतंही साधन ते घेऊन जाऊ शकत नव्हते, कारण ते दिसणार की समोरून घेऊन आले. म्हणून त्यांनी एक 4 इंचाचं वाघनख तयार केलेलं आपल्याला दिसून येतं आणि त्या वाघनखातूनच त्यांनी अफजल खानाचा वध केलेला दिसून येतो.
म्हणजे कुठं कोणती युद्धनीती वापरायची, कोणत्या तत्वाचा वापर करायचा, वैज्ञानिक दृष्टिकोनाचा कसा वापर करायचा, हे महाराजांनी सुद्धा आपल्याला 350 वर्षापूर्वी शिकवलेलं आहे. त्या पद्धतीचा त्यांनी अवलंब कित्येकदा केलेला आपल्याला दिसून येतो. म्हणजे थोडक्यात आपल्याला शास्त्रीय व्यवस्थापन म्हणजे काय, की कोणतंही व्यवस्थापन करत असताना चुका आणि शिका यामधून न शिकता आपणाला प्रत्येक दृष्टिकोनातून प्रत्येक समस्येवर वैज्ञानिक सोल्युशन कशा पद्धतीने काढता येईल, वैज्ञानिक पद्धतीचा अवलंब कसा करता येईल याचा अभ्यास आपल्याला करता आला पाहिजे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या ग्रुपमध्ये या व्हिडिओची लिंक शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.